वा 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 वा. भूक जे का नसत ना त्याची भूक चाळवास आणि एक भाकरी एक चपाती जास्त जातली अशी ही मेथीची भाजी. आ हा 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 हा. बारीक मेथीची भाजी दिसली, बारीक किंवा कुठलीही मेथीची भाजी दिसली की तोंडावर आपचूक येतं, उकाणं येतच. भाजीत भाजी की तो साधं सोपं. भाजीत भाजी मेथीची, जाऊबाई माझ्या प्रीतीची. आम्ही दोघं जाऊबाई ना, जाऊबाई फेमस केल्या आणि म्हणतात बायकांचं केल्या नुकानं. आता मी पण घेतय, मी थोड्या वेळाने घेते. अरे आताच घ्या ना, मला ऐकायची इच्छा झाली. आताच घेऊ. हा घ्या. तो या ताट घे, ताट घेऊ. मिरची दाखव. ओके मिरची दाखव. चला दाखवला. मेथीच्या भाजीत घालते मिरची, मेथीच्या भाजीत घालते हिरवी मिरची. शांताराम रावांचं नाव घेते, राखते सगळ्यांची मर्जी. मस्त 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 मस्त. छान छान. चला आता करूया ना बायकांचा. ही मेथीच्या भाजीच्या रेसिपी सुरुवात साधी सोपी. तयारी आधी केलेली असा, पण इतळेपर्यंत ही तयारी करू शकतास. पण आता तुमका दाखवूची आहे ना कशी साफ करूची, म्हणून करूया सुरुवात. जास्त झाली प्रस्तावना ना, झाला सुरुवात. मस्त बघा मेथीची भाजी हिरवी गा. आता हे जोडी आहे ना, एक डोक्याला लावायचा. हे मुळांका जास्त वाळू असता. मग काय करायचा, ती मुळाच आधी काढून टाकायची. मुळा बारकी बारकीची मुळा असतात ना, तिकाच वाळू लय असता. मग ती मुळा काढायची, टाकायची नाही, घ्यायची असतात. आणि 2-3 भांडी तरी पाणी लागतं, तरी ती वाळू जाणार नाही. आणि झाडून झाडून धुवची असते. कैची घ्या ना, कैची पटापट सटासट. आणि ह्या काढायचा. ह्या की त्या यो जो बांधतात ना तो शिजणार नाही तर उगाच चुकान गेलो. ही बघा, ही मुळा ना आपण वेगळी घेऊया आणि ही भाजी वेगळी घेऊया. बघा मस्त वाटते ना. चिर पटकन चिरली पण जाते. कोण कोण चिरतच नाही, अशी हातानच कवळून घालतो ना. बरी लागतात ती शेवयासारखी. बघा भाजी चिरूचेच नसतात. हे बघा अशी एका टोपात अशी याची मुळं कापून घेतली. ही वरचो भाग कापून नाही गो, मोडून सॉरी मुळा मोडून घेतली. ही वरचो भाग. आणि हे बघा इथे चालू आहे प्रोसेस. आणि इथे फोडणीची तयारी पण केलेली आहे. म्हणजे भाजी झटपट होतली की नाही सांगा. होतली, तुम्हीच सांगा आता. बघा काय ती दोघच वेळ खाता ही भाजी. चला एक वर ठेवलेली आहे भाजी. आता धूक सुरुवात झालेली आहे, कष्टदायी काम. अशी पाण्यात एका खेळव व्हायच. अशी वरच्या वरच घ्यायची. काय ती वाळू खाली बसांदे, वाळू जड असता. आणि मग ही ह्याच्यात अशी चाळणीत निथळाक ठेव. बघा केवढं तरी वाळू बघा किती खाली बसली आहे. दाखवा. वाळू नाही, ते मेथीची साला पण वाळू सोबत नुसती वाळूच नाही. ही बघा ही वाळू. आणि ही जी वरती वरती तरंगतात ना, ही मेथीची साला. आता हे त्याचे देठ, मुळा ती पण त्याच पाण्यात. अशी कितींदा धुवाई, अशी 3-4 वेळा तरी धुवू होई. मुळा तर आणखीन एकदा. ही तरी 3 वेळा धुतलास तरी 4 वेळा धुवू होई, कारण तिथेच रेती जास्त. हे बघा केवढी वाळू ना. ही वाळी दाताखाली येते, म्हणून सरस लोक करू कंटाळतात. चर होतली, दात तुटत आणि अंगावर काटो येत, शिरशिरी. झाली ना भाजी मस्त स्वच्छ. हो, पांढरी फटीक होतली, फक्त वरचे काय ते हिरवे दिसतले. तरी पण आपण असा भांडा घ्यायचा की आपल्या वाळू गमाक वही खाली. तसा तुम्ही काचेचा बाऊल असा ता घेतलास तरी चालत. बघा इतपत पाणी स्वच्छ यायसर आपण ही भाजी धुवून घेऊया. आता बघा हे सगळे आहेत ते वरचं हेच आहे, त्याचे बियाच आहे, साल आहेत. चरचर अजिबात लागत नाही. ही भाजी चिरूची मोडूची काय करूची. आता मी तशीच मोडतलय, चिरत नाही. ही बघा नाजूक असता. आणि ही अशी लांब लांब रावली ना तरी शेवयासारखी बरी वाटता. जशी आपण चिरूक घेतो ना तशीच मुठीत धरायची आणि अशी तोडायची आणि अशी ठेवायची. आता ही निथळली आहे चांगली बघा. म्हणजे मी आता पिळते वेळी असा पाण्यातून एक थेंब पण असं पडलो नाही. भाजी अशी मोडलंय ती. आणि खालीचे देठ पण त्याच्यातच घेतलेला ना. घेतलंय. बघा अशी एवढी भाजी झाली. शिजल्यावर आता केवढी होता ती बघूया. तिचं भर कांदो आणि टॅमॅटो.
करूया आपले लायटर आणि कढई पासून सुरुवात. शुभारंभ. लायटर, गॅस, कढई. आता ही जाड आहे ना, थोडी तापाक वेळ लागतली. एकदा तापली काय बस. आता गुडाचं तळो तर तापलेलो दिसता. आता बाजूच्यान ते हे थेंबत तेलाचे पाण्याचे. हा या बघा, ह्यो जो राऊंड आहे ना तेवढा तेल वाचलास म्हणजे ह्या तुमचा एवढं चमचोभर तेल, म्हणजे तुमच्या पोह्याचे 3 चमचे तेल. त्याच्यात पहिली जातली मिरची, हळू आरामात. मी जाते लांब कारण मिरची तडतडतलोच. मिरचीचं गुणधर्म आहे ना. हो, तडतडक होई त्याशिवाय ती मिरची कसली. मग म्हणूनच मी गेलाय लांब. तुमच्या टिकटानीनुसार तुम्ही घेवा. मी 3 के 4 घेतलंय आणि मधून चिरून. पोरगी आवडीन खातात भाजी. अशी मोठी मिरची दिसली की लगेच काढतात. बारीक चिरून घातली तर झाला. मग मिरचीचे बिये उडूक द्यायचे नाही, लागलीच कांदा ढकलाय तो. 2 कांदे घेतलेले चिरून. किती? 2 कांदे. 2 कांदे. 2 कांदे, 4 मिरचे हिरवे आणि 2 टॅमॅटो. मोठ्या गॅसवरच. या भाजीत टॅमॅटो घालू चव मस्त लागता. माका तर खूप आवडता. तर आमच्या घरात सगळे विचारतले तुम्ही प्रत्येक भाजीत टॅमॅटो घालता. नाही, पण ह्या भाजीत घालून बघा, छान लागता. नाहीच आवडत अगदी तुमका टॅमॅटो आणि त्याच्या बियेपासून नाही घालूचे तर तुम्ही आपले नका घालू. आता याच्यात जातलो वहिनीचं फेवरेट टमाटो. आता टमाटर कांद्यान आपलं रंग चेंज केल्यान आता त्यात टमाटर आणि रंग पण काय मस्त दिसता. मग टॅमॅटो, कांदो आणि ती भाजी हिरवी आणि सफेद. थांबा ना, प्रेझेंटेशन टॅम्पटिंग दिसता म्हणून मला तर आवडता. टॅमॅटो मध्ये C जीवनसत्व असता म्हणून तो घालूचो असतात. आणि महाग झाले तर हातचं आवरून घालायचं. स्वस्त असतात तर बिंदास खायचं. आता हळद पाव चमचो, जास्त पण नको. जास्त नाही, चुटकी, 2 चुटकी. पाव चमचो हळद. चुटकी भर. चुटकी भर एक नाही, पाव चमच्यात 2 चुटकी रवात. 2 चुटकी. कांदा आणि टमाटरचं पाणी पूर्ण सुकून घ्यायचा. जर तुम्ही त्या कांद्या टमाटरच्या पाण्यात जर ही भाजी घातलास तर मी मगाशीच म्हणाले दही कालो मालवणी भाषेत. चला आता येतले आपली ही चिरलेली हिरवी हिरवी गार बारीक मेथी. नॉट चिरलेली, मोडलेली. शेवये. शेवया. सुक्या शेवयाची रेसिपी होई काय. आधी किती सुके होतात ते किती वळले ते आता कळत नाही. त्याची रेसिपी आम्ही दाखवायची. बघा काय मस्त दिसते हो मेथीची भाजी. पुरणपोळ्यानंतर अगोदर मेथीची भाजी. आता तसं गुढीपाडवा येताच ना. पाडवो, होळी, होळी रे होळी, पुरणाची पोळी. पाडवो नगे. तुमका कधी होई पुरणपोळी? होळी की पाडव्याक? होळीक ना. होळीकच लागता. पाडव्याक सगळा समाप्त. चला भाजी बघा मस्त दिसता. आता जास्त ढवळत रवायचा नाही या भाजी. मग काय होता, आणि गॅस सुद्धा मोठी ठेवायची, नाहीतर काय होतला पाणी सुटतला. आता मी फक्त कांद्या टॅमॅटोवर चांगली परतून घेतलंय. आता एका ढवळत नाही आणि हाय बघा असं खड्डू केलंय. बघतोय आता पाणी सुटता की नाही. पण माका वाटत नाही, आम्ही चांगली निथळलं होतं. नाही सुटायचं ना. हा, आणि मी जेव्हा हाती नशीब मोडलंय तेव्हा पाण्याचं एक पण थेंब पडलो नाही. त्याच्यावरनं कळता की ह्या भाजीत पाणी सुटायचं नाही. बारीक गॅस केला तर सुटतात. आता हे काय आपलं चवीचो राजा, चवीचा राजा. आणि पाल्याच्या भाजीत मग ती छोटी मेथी असन दे, मोठी मेथी असन दे, मिठाचा मान शेवट. नाही तर काय ना. हा, नाही सुटला. आता मीठ किती सोडता येतं माहिती नाही. आणि ही भाजी करतोय गॅस मोठीच ठेवायची. मग पाणी सुटांदे या नको सुटांदे बघूया. आता एकदा ढवळून दाखवतोय बघा. पाणी सुटला नाया आणि मस्त भाजी शिजान आळण केवढूशी झाली. केवढूशी. सरोज म्हणता माझ्या गोवा पुराचीच नाही. त्यांच्या ताटात त्यांचा डबो बघितलास ना तर माझ्या डबो त्यांना चपाती कमी आणि भाजी जास्त. आता घेऊया खोबरा शिवरून. खोबरा शिवरून घेतलाय आणि आता परत ढवळून घेतोय. हा, थोडीशी बारीक गॅस करून
आता गॅस घालवतोय, भाजी आपली झाली. वा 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 वा. भूक जे का नसत ना त्याची भूक चाळवाच, आणि एक भाकरी एक चपाती जास्त जातली अशी ही मेथीची भाजी. आ हा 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 हा. आणि सुगंध पण मस्त दरवळता परब किचन मध्ये. वाटतं आता कधी चपाती घेते नि कधी भाकरी घेते नि खाऊक बसते. ही एवढीशी झाली पण पुरवठ्याक भारी येता. अशी ही झटपट होणारी छोटी मेथीची भाजी. छोटी रेसिपी नाही, मेथीची भाजी. घ्या पिलो. कशी वाटली ती तुम्ही नक्की सांगा. आणि परब किचन लाईक, शेअर, सबस्क्राईब. नेहमीप्रमाणे हसत रवा, खात रवा, आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन आमचा बघतच रवा. पाहत रवा बोलणार होती मी मगाशी. पाहत रवा याच्यासारख्या दुरुस्तीतांसारख्या. माझं पक्को केला तुम्ही. बघतच रवा म्हणजे आवर्जून किती माहिती. तुम्ही आता बघायची लांब झाला. आता गावी बिवी गेला असाल माहिती नाही. कुणकेश्वरची जत्रा, आपली अंगणेवाडीची जत्रा, होळी, आमचं सगळं सगळं करून येतलाच की नाही म्हणून. पण आमचं परब किचन बघत रवा. चालेल. पुढच्या वेळ रेसिपी पर्यंत पूर्णविराम नाही, स्वल्पविराम. नो स्वल्पविराम ना पूर्णविराम. तुम्ही म्हणशाल कमेंट मध्ये काही रेसिपी दाखवा, तर नक्की दाखवता. एक ताई रेसिपी मध्ये सारखी म्हणता फुटासार फुटासार. सध्या काय झालं, सगळ्यांचे घसे बसलेले म्हणून फुटासार केलं नाही, पण आता नक्की जरूर दाखवतलं. काही रागवू नका. चालेल. चला भेटूया नवीन रेसिपी सोबत. बाय बाय. धन्यवाद. आपण